नमस्कार. टुडे स्पेशल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण रसमलाई केकची रेसिपी पाहणार आहोत. यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. 1 कप पाणी, 3 मोठे चमचे तेल, 400 ग्रॅम व्हॅनिला प्रीमिक्स. तुम्हाला जर अर्धा किलोचा केक करायचा असेल तर 200 ग्रॅम प्रीमिक्स वापरा. आता सर्वात प्रथम केक टिनला तेल आणि बटर पेपर लावून घेऊयात. याऐवजी तुम्ही मैदा आणि तेल देखील लावू शकता. आता या प्रीमिक्स मध्ये तेल आणि थोडे थोडे पाणी करून टाकूयात. हे एकाच साइडने मिक्स करायचं आहे. पुन्हा एकदा पाणी टाकूयात. अशी कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. इथे मी रसमलाई इसेन्स आणि लेमन येलो कलर घेतलेला आहे. आता या बॅटर मध्ये आपण दोन्हीही अर्धा अर्धा चमचा टाकायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून केक टिन मध्ये टाकूयात. हे 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचे, जेणेकरून आपला केक व्यवस्थित फुगेल. 10 ते 15 मिनिटं प्रीहीट केलेल्या पातेल्यात हा केक टिन ठेवूयात. 35 ते 40 मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊयात. इथे मी ट्रोपोलाइटची व्हिप क्रीम वापरली आहे. एका भांड्यात आईस क्यूब्स घेतलेले आहेत. त्यावर स्टीलचं भांडं ठेवलेलं आहे. ही 400 ग्रॅम व्हिप क्रीम आहे. तुम्हाला जर अर्धा किलोचा केक करायचा असेल तर 200 ग्रॅम व्हिप क्रीम घ्यावी. येलो लेमन कलर आणि रसमलाई इसेन्स घेतला आहे. इथे मी 400 वॅटची इलेक्ट्रिक मशीन घेतलेली आहे. कमीत कमी 250च्या पुढेच इलेक्ट्रिक बीटर घ्यावी. स्टार्टिंगला 2 ते 3 मिनिटे लो स्पीडवर बीट करायचं आहे. अशा पद्धतीने व्हिप क्रीम बीट करत राहायचे. यानंतर फुल स्पीडवर 4 ते 5 मिनिटे बीट करायचं आहे. अशा पद्धतीने करायचे. आता यामध्ये रसमलाई इसेन्स आणि कलर टाकूयात. मिक्स करून घेऊयात. इथे आपली व्हिप क्रीम तयार आहे. अशा पद्धतीने घट्ट क्रीम करायची आहे. चला तर आपण केक चेक करूयात. आता यामध्ये टूथपिक घालूयात. आपली टूथपिक क्लीन निघाली आहे. याचा अर्थ केक व्यवस्थित शिजला गेला आहे. केक बाहेर काढून पूर्ण थंड करून घेऊयात.
इथे केक पूर्ण थंड झालेला आहे. बऱ्याच जणांकडे टर्न टेबल अवेलेबल नसतो, त्याऐवजी तुम्ही मोठा डब्बा आणि त्यावर ताट ठेवू शकता. इथे आपला घरगुती टर्न टेबल तयार आहे. आता या केकला आपण चाकूने खाचा पाडूयात. इथे मी 3 लेयर करणार आहे. केकवर आलेला डोम शेप काढायचा आहे. आता केकच्या मध्ये दोरा टाकून उलट्या दिशेने ओढायचा आहे. त्यामुळे लेयर्स व्यवस्थित पडतात. ही आपली पहिली लेयर आहे. सेम अशाच पद्धतीने दुसरी लेयरही काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित लेयर्स पडलेले आहेत. केक बोर्ड वरती थोडीशी व्हिप क्रीम लावायची आहे, त्यामुळे आपला केक हालत नाही. सगळ्यात खालची लेयर बोर्डवर ठेवून त्यावर रसमलाईचा रस टाकूयात. आता यावर व्हिप क्रीम टाकून व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. थोडी थिक लेयर ठेवायची आहे. हे व्यवस्थित ब्लेंड करूयात. क्रीमवर आता रसमलाईचे तुकडे टाकायचे आहेत. थोडेसे प्रेस करायचे आहेत. आता यावर सगळ्यात वरची लेयर ठेवायची आहे. यावर पुन्हा एकदा रस टाकूयात. आणि व्हिप क्रीम पसरवून घेऊयात. इथे पण थिक लेयरच ठेवायची आहे. कडेची मोकळी जागा क्रीमने भरून घेऊयात. पुन्हा या लेयरवर रसमलाईचे तुकडे टाकूयात. यामुळे खूप छान टेस्ट येते. प्रेस करायचं आहे. सगळ्यात वरती
मधली लेअर ठेवायची आहे. त्यावर सुद्धा रस आणि व्हिप क्रीम टाकूयात. पूर्ण केकला क्रीमने व्यवस्थित कोटिंग करायची आहे. आता हे 10 ते 15 मिनिटं फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं आहे. आपला केक सेट झालेला आहे. केक पूर्ण प्लेन करूयात अशा पद्धतीने. इथे मी डिझाईनसाठी झिगझॅग स्क्रॅपर वापरला आहे. हे ऑप्शनल आहे. आणि वर आलेली क्रीम आतल्या साईडने ओढायची आहे. केक पूर्ण प्लेन करून घेऊयात. इथे मी डिझाईनसाठी 2Dचा नोझल वापरला आहे आणि पाइपिंग बॅग देखील घेतली आहे. या पाइपिंग बॅग मध्ये व्हिप क्रीम टाकूयात. आता केक वरती छोटी वाटी ठेवून सर्कल करूयात. सर्कलच्या साइडने नोझलने डिझाईन काढूयात अशा पद्धतीने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन काढू शकता. इथे मी डेकोरेशनसाठी बारीक चिरलेले बदाम, गुलाबाच्या पाकळ्या आणि स्लाइस केलेले बदाम घेतले आहेत. आता केकवर साइडने गुलाबाच्या पाकळ्या टाकूयात. यामुळे केक अट्रॅक्टिव्ह दिसतो. मध्यभागी रसमलाई ठेवूयात. आणि रसमलाईच्या मध्ये बारीक चिरलेले बदाम टाकूयात. साइडने देखील बदाम आणि पाकळ्या टाकूयात. याऐवजी तुम्ही केसर किंवा पिस्ता देखील लावू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे मी बदामाचे स्लाइस लावले आहेत. आणि गुलाबाच्या पाकळ्या देखील लावलेल्या आहेत. इथे आपला रसमलाई केक तयार आहे. खूप टेस्टी लागतो हा केक. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.